संपूर्ण समाज हा आपल्या वीर जवानांचा सदैव ऋणी आहे। राष्ट्राच्या सुरक्षेसाठी जीवाची पर्वा न करणाऱ्या सैनिकांचे योगदान अमूल्य आहे। वीर जवानांचे कुटुंब हे आपले कुटुंब आहे। त्यांची काळजी घेणं ही आपली केवळ जबाबदारी नसून आपलं नैतिक कर्तव्य आहे। या धारिष्ट्यपूर्ण सेवेसाठी कृतज्ञता म्हणून सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जिल्हा प्रशासन सदैव तत्पर असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिस यांनी सांगितलं आहे।